नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर दररोज काढण्यासाठी किंवा सर्व समारंभांसाठी काढता येतील अशा बॉर्डर रांगोळ्या, छोट्या छोट्या दारात काढता येतील अशा छोट्या छोट्या रांगोळ्या किंवा समारंभांसाठी काढता येतील अशा विशेष रांगोळ्या, अशा सर्व प्रकारच्या रांगोळ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तसंच नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय सुंदर, हटके, आकर्षक आणि झटपट पटापट होणाऱ्या दोन बॉर्डर रांगोळ्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आजच्या रांगोळ्या या दिसायला खूप सुबक, आकर्षक आणि विशेष म्हणजे खूप झटपट पटापट होणाऱ्या आहेत. सकाळच्या घाईगर्दीत आपल्याला खूप वेळ मिळत नाही, खूप घाईगर्दी असते, त्याच्यामुळे या रांगोळ्या नक्कीच तुमच्यासाठी खूप जास्त लवकर होणाऱ्या आहेत, खूप पटकन काढू शकणार अशा आहेत. विशेष म्हणजे जास्त साहित्याचा पण वापर करण्याची गरज नाही. खूप कमीत कमी साहित्यात केवळ एक चमच्याच्या साहाय्याने आजच्या या दोघी डिझाईन्स पूर्ण होणाऱ्या आहेत. आणि सकाळची घाईगर्दी म्हटली म्हणजे कमीत कमी साहित्य आणि झटपट होईल अशीच डिझाईन्स आपल्याला हवी असते. तर नक्कीच आजच्या या दोघी डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि सर्वांना जमतील. जे पहिल्यांदा रांगोळी काढत असतील ते सुद्धा सहज काढू शकतील. इतक्या सोप्या आणि दिसायला खूप आकर्षक अशा आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या असतात. तर जे नवीन शिकणारे असतील त्यांनीही नक्कीच प्रयत्न करा. खूप सोप्या आहेत, तुम्हाला नक्कीच जमतील. रांगोळी ही अशी कला आहे जी आपण हातात घेतली आणि पहिल्यांदा जर काढण्याचा प्रयत्न केला तर ती पुन्हा पुन्हा आपल्याला काढावीशी वाटते. अशी ही रांगोळी ही कला असते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच जमतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या या दोघी बॉर्डर डिझाईन्सपैकी तुम्हाला नेमकी कोणती बॉर्डर डिझाईन सगळ्यात जास्त आवडली किंवा तुम्हाला काढताना जमली ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. थँक्यू.